पप्पा छान छान आहे का? शान बनतंय. होय. हं हे झाले बैलाचे पाय. छान हे झालं बैलाचं शेपूट. हा शेपूट. माझ्या दिलाचं अशा रीतीने आपल्या बैलाचे झालेले आहेत आता पाय. माझ्या दिला सांग तो बरं जरासं हे. का हे चारी पाय झालेले आहेत बैलाचे तयार. पप्पा हो. आता एक झालाय काय व्हिडिओ. मग अशी ना ती पहिल्यांदाचा ना ही झालता. थोडं थांबून करावं लागते. बर थांबा म्हणलं ना लगेच थांबायचं आणि मी दुसरा व्हिडिओ चालू केला ना लगेच चालू करायचं. काय जरा पडायला इथं. आताच नाही. वन वर चालू आहे. 2 वर 2 3 2 4 2 5 3 2 7 2 8 2 9 3 ला आल्या. 3 वर आले. अशा तिथं रीतीने आता हे झालं बैलाचा खांदा वशिंड. याला वशिंड म्हणतात. शेपूट झालं, खांदा झाला, आता इथं गळा मान. त्यानुसार बैलाची अरेंजमेंट. बैलाला उभा करून बघू का चारी पाय बरोबर आहेत तर त्यानुसार बैलाची चारी पायाची अरेंजमेंट केली. आज बैल कुठल्या कुठल्या वेळा साईडने झुकलेला वगैरे दिसतोय का बघितलेलं जरा जमतो. ते दुसरा बैल आता ती वाकडा तिकडा होतोय म्हणून ही बी वाकडा व्हायचं म्हणून तसं करतोय. आता अशा रीतीने झालेलं आहे बैलाचं सरळ ढाचा बनलेला आहे. तर बैलाचं बनवायचं आहे मुंडकं. गोल गुटी बनवलेली आहे. त्या गुटीला थोडी जास्त माती झालेली. तिथे चली